Hello, welcome you to e-learning platform of BSIT Kolhapur. My dear students, previously we have started a unit number 4, in that 4.2 different types of CPU algorithm we have covered. Up till now are two algorithms, first come first serve and shortage of first. So there will be problems in the MSPT question paper to solve in the waiting time of any given problem using first come first serve or shortage of first, non-preemptive. In this video lecture, our basic aim to find out the remaining time or to find out a waiting time using shortage of first algorithm preemptive, that is commonly known as shortest remaining time next. Okay, then we can calculate the waiting time, advantages and disadvantages of SJF, and then you must able to find out the difference between first come first serve and shortage of first algorithm. Okay, so this is a last video, non-preemptive. Okay, so basically four characteristics: a shortest burst time job will be selected from the ready queue, then throughput will be increased, your turnaround time will be decreased, and generally used in the batch operating system. These are the four characteristics. Then we have solved this problem in last video lecture. Yes, so step by step we have solved this problem, and at the end, up to 23 milliseconds, we have Gantt chart completed like this. Okay, so we have solved this problem with non-preemptive method. Yes, and our average waiting time is 5.2. okay, now we are going to discuss a next algorithm which is known as preemptive shortest job first algorithm, which can be also known as shortest remaining time next. Okay, so if in MSBT question paper preemptive SJF is same as that of shortest remaining time next algorithm, so we can use a names vice versa, so no problem. In this preemptive shortage of first algorithm, a dispatcher selects the job in the ready queue which having a shortest burst time. Suppose current process which is in the execution having the burst time larger than waiting processes, then current process will be suspended and a shortest burst time process which is arrived will be given for the execution, and current process which is in the running will be removed from the CPU, which is called as a suspended. Okay, it is also known as shortest remaining time next. Okay, so which process is selected from the ready queue which having the shortest remaining time, so shortest burst time process will be selected. Vidyarthi mitrano, non preemptive cha arth far simple hai. Non preemptive manje kay, tar shortest job first madhe apan ready queue madhun kutle process select karto je je burst time sagyat स्मॉल आहे. ओके, सपोज आपण अराइवलला P4 अराइव झालेला आहे 0 ला, आणि तो तिथे P4 आपल्या नॉन प्रीएम्प्टिव्ह मध्ये स्टार्ट होतो 0 ला, आणि तो कंटिन्यूअस 3 मिलीसेकंड पर्यंत एक्झिक्यूट होतो कारण की तो नॉन प्रीएम्प्टिव्ह आहे. ओके, तो नॉन प्रीएम्प्टिव्ह असल्यामुळे 3 मिलीसेकंड पर्यंत तो एक्झिक्यूट होतो. बर, पण 1 मिलीसेकंडला जर आता ह्या कंडिशन मध्ये 1 मिलीसेकंडला P3 येतोय आणि त्याचा बर्स्ट टाइम 8 आहे. ओके, त्यामुळे 8 हा कंपॅरिझन मध्ये रिमेनिंग जो शिल्लक राहिलेला आहे 3 च्या मानाने जास्त असल्यामुळे तिथे प्रीएम्प्शन होत नाही, त्यामुळे P4 कंप्लीटली एक्झिक्यूट होतो. जर एखाद्या कंडिशन मध्ये जर P3 हा जर 1 किंवा 2 असता तर P4 सस्पेंड झाला असता, कारण की रिमेनिंग टाइम कोणाचा स्मॉल आहे तो प्रत्येक मिलीसेकंड नंतर चेक केला जातो, आणि जर तो स्मॉल असेल करंट प्रोसेस जी सीपीयूला अलोकेटेड आहे त्यापेक्षा, तर करंट जी प्रोसेस सीपीयूला अलोकेट आहे ती
रिज्यूम केली जाते, सस्पेंड केली जाते आणि शॉर्टेस्ट रिमेनिंग टाइम ज्याचा आहे त्याला सीपीयू अलोकेट केला जातो. ह्या टेक्निकला आपण प्रीएम्प्टिव्ह शॉर्टेज जॉब फर्स्ट शेड्यूलिंग किंवा शॉर्टेस्ट रिमेनिंग टाइम नेक्स्ट शेड्यूलिंग म्हणतो. ओके, आपण पुन्हा एकदा तोच प्रॉब्लेम घेतो आहे तोच, कारण की ह्याचा बस टाइम जे आहे तो टोटल बस टाइम आहे 23 मिली सेकंड नंतर पूर्ण प्रोसेस सगळे एक्झिक्यूट होतील. आणि आता आपण जी टेक्निक यूज करणार आहे ती आहे प्रीएम्प्टिव. ओके, सिमिलरली स्टेप फर्स्ट, स्टेप फर्स्टमध्ये 0 मिली सेकंडमध्ये पहिल्यांदा कोण आलेला आहे तर P4 आलेला आहे. तर 0 मिली सेकंडला रेडी क्यूमध्ये कोणी नाही, रेडी क्यूमध्ये फक्त P4 आहे आणि त्याचा बस टाइम आहे 3. त्यामुळं तिथं कुठलीही प्रोसेस नसल्यामुळं शॉर्टेस्ट रिमेनिंग टाइम नेक्स्ट कोणच नाही, त्यामुळं P4 हा अलोकेट होईल. कोणाला? तर CPU ला अलोकेट झाला. ओके, तो 1 मिली सेकंड एक्झिक्यूट होईल, कारण की प्रत्येक मिली सेकंड नंतर देअर इज कम्पॅरिझन. ओके, इथं प्रत्येक मिली सेकंड नंतर कम्पॅरिझन आहे. जर स्मॉलेस्ट अरायव्हल जॉब असेल तर आपण बघायचं आहे काय होतं ते. ओके, तर 1 मिली सेकंड नंतर, ओके, 1 मिली सेकंड वेळ झालेली आहे, म्हणजे 1 मिली सेकंड तो एक्झिक्यूट झालेला आहे, म्हणजे P4 चा रिमेनिंग टाइम आहे आता 3 - 1, म्हणजे P4 ला 2 मिली सेकंड अजून लागणार आहेत कम्प्लिशनला. आणि 1 मिली सेकंड नंतर कोण आलेला आहे, तर 1 मिली सेकंड नंतर P3 आलेला आहे. P3 आलेला आहे आणि त्याला वेळ लागणार आहे 8 मिली सेकंड. P4 शिल्लक आहे 2 मिली सेकंडचा आणि P3 8 मिली सेकंडचा. तर शॉर्टेस्ट रिमेनिंग टाइम नेक्स्ट कोण आहे, तर शॉर्टेस्ट आहे 2, त्यामुळं P4 अजून 1 मिली सेकंड एक्झिक्यूट होईल. मी अजून 1 मिली सेकंड त्याला एक्झिक्यूट करतोय, म्हणजे 2 मिली सेकंडपर्यंत. 2 मिली सेकंडला, बरोबर ना, तर हे मी पुढच्या PPT दाखवलेलं आहे. तर 1 मिली सेकंडला P1 एक्झिक्यूट झालेलं आहे. ओके, आणि पुढे कोण आलेलं आहे, P3 आलेलं आहे, तो 8 आहे, त्यामुळे परत P4 1 मिली सेकंड झालेलं आहे एक्झिक्यूट, म्हणजे 2 मिली सेकंडपर्यंत आपला P4 जो आहे. आणि 2 मिली सेकंडपर्यंत रेडी क्यू मध्ये कोणकोण आहे, तर रेडी क्यू मध्ये कोणकोण आलंय बघा, 1 मिली सेकंडला P3 आलाय, त्याला 8 मिली सेकंड लागणार आहे बस टाइम. त्यानंतर 2 मिली सेकंडला कोण आलेला आहे, तर P1 आलेला आहे आणि त्याला 6 मिली सेकंड लागणार आहेत. आतापर्यंत P4 काय झालेलं आहे, P4 ला टोटल लागणार होते 3 मिली सेकंड, त्यातला त्याचं एक्झिक्युशन किती झालेलं आहे, 2 मिली सेकंड त्याचं एक्झिक्युशन झालेलं आहे. म्हणजे त्याला किती वेळ लागणार आहे, तर 1 मिली सेकंड. तर 1, 8 आणि 6 मध्ये हु इज अ विनर, तर 1, बरोबर ना, कारण की तो शॉर्टेस्ट रिमेनिंग टाइम नेक्स्ट आहे. तर तो 1 असल्यामुळं P4 पूर्णपणे परत 1 मिली सेकंड एक्झिक्यूट होईल. P4 1 मिली सेकंड एक्झिक्यूट झाला, ह्याचा अर्थ 3 मिली सेकंड तो एक्झिक्यूट झाला. ओके, तर P4 आपल्या प्रोसेसिंग क्यू मधनं निघून जाईल, कारण की तो टर्मिनेट झाला, तो पूर्णपणे एक्झिक्यूट झाला. ओके, आता 3 मिली सेकंड नंतर रेडी क्यूची अवस्था काय आहे, P3 आहे, त्याला 8 मिली सेकंड लागणार आहेत, P1 आहे, त्याला 6 मिली सेकंड लागणार आहेत. 3 मिली सेकंडला कोण आलेलं आहे का, 3 मिली सेकंडला कोणीही आलेलं नाही. ओके, 3 मिली सेकंडला इथं कोणीही नाही. ओके, त्यासाठी आपण पुढची स्टेप बघू. ओके, तर ह्यामध्ये आपण तेच दाखवलेलं की त्याचं कोणाचं सिलेक्शन होईल. तर आता P3 आणि P1 मध्ये कॉम्पिटिशन आहे, कारण की 3 मिली सेकंड झालेले आहेत, नवीन कुठलाही प्रोसेस रेडी क्यू मध्ये नाही, ह्याला 8 मिली सेकंड लागणार आहेत आणि ह्याला 6. तर कोण जिंकेल, तर विच इज अ स्मॉलेस्ट शॉर्टेस्ट रिमेनिंग टाइम, शॉर्टेस्ट रिमेनिंग टाइम 6, सो P1 विल बी अलोकेटेड टू CPU. आणि तो किती वेळ चालेल, 1 मिली सेकंड चालेल, तो कितीपर्यंत, 4 मिली सेकंडपर्यंत. आणि 4 मिली सेकंडला परत कोण आलेलं आहे बघा, 4 मिली सेकंडला P5 ची एंट्री झालेली आहे. P5 4 मिली सेकंडला रेडी क्यू मध्ये आलेलं आहे आणि P5 ची जी बस टाइम आहे ती 4 आहे. आता जर आपण क्यू बघितली तर P3 पेंडिंग आहे, क्यू मध्ये येऊन बसलेला आहे, त्याला 8 मिली सेकंड लागणार आहेत. P1 मधला 1 मिली सेकंड हे तर एक्झिक्यूट झालेलं आहे, त्यामुळं P1 चे 5 मिली सेकंड शिल्लक आहेत आणि P5 चे नवीन अरायव्ह आहे आणि P5 ला किती मिली सेकंड लागणार आहे, 4 मिली सेकंड लागणार आहे. सो नाऊ इट इज अ इंटरेस्टिंग. ओके, आता करंटली एक्झिक्युशन कोणाचं चालू आहे, तर P1 चं चालू आहे, कारण की तो 8 आणि 6 मध्ये 6 हा स्मॉलेस्ट होता. त्याचं 1 मिनिट एक्झिक्युशन झालं, 4 मिली सेकंड नंतर P5 आलेला आहे आणि त्याचं बस टायमिंग आहे
फर्स्ट टाइमिंग आहे चार, इथं पाच आणि चार मध्ये विच इज स्मॉलेस्ट, तर चार बरोबर ना, तर चार काय होईल आता, तर पी वन आता सस्पेंड होईल कारण की तो हायर आहे कम्पेरिंग टू पी फाईव्ह. आणि कोण अलोकेट होईल, पी फाईव्ह अलोकेट होईल. पी फाईव्ह किती वेळ चालेल, एक मिली सेकंड, म्हणजे पाच मिली सेकंड पर्यंत तो चालेल. म्हणजे पी फाईव्हचा शिल्लक किती राहिलेला आहे, पी फाईव्ह राहिला तीन, पी वन राहिला पाच आणि पी थ्री राहिला आठ. म्हणजे तुम्ही ह्या टेबलमध्ये तुम्ही रिमेनिंगचा एक कॉलम तयार केला तरी पण चालेल. ओके, तर आता कंडिशन आहे पाच मिली सेकंड झालेले आहेत बरोबर ना, पाच मिली सेकंड झालेले आहेत आणि कोणकोण एक्झिक्यूट झालेलं आहे, तर पी फोर झालेलं आहे पूर्णपणे, त्यानंतर पी वन, पी वन मधला एक मिली सेकंड झालेला आहे एक्झिक्यूट, म्हणजे पी वनचे पाच शिल्लक आहेत. ओके, पी फाईव्ह पी थ्रीचे आठ शिल्लक आहेत बरोबर ना. आणि आता चार मिली सेकंड नंतर आलेला कोण आहे, तर चार मिली सेकंड जो आलेला आहे तो आहे चार मिली सेकंडला आलेला, चार मिली सेकंडला आलेला बरोबर ना, चार मिली सेकंडला आलेला आहे पी फाईव्ह, ज्याचं बस टाईम आहे चार बरोबर ना. तर कोण अलोकेट होईल, तर पी वन सस्पेंड होईल आणि पी फाईव्हला अलोकेशन मिळेल. पी फाईव्ह एक मिली सेकंड पुढच्या आपण रन करू, म्हणजे पी फाईव्हला. आता कोण कोण आलं बघा, पाचव्या मिली सेकंड नंतर हु विल बी देअर, पाचव्या मिली सेकंड नंतर कोण कोण आलं बघूया आपण. तर पाच मिली सेकंड झालेले आहेत, तर पाच मिली सेकंडमध्ये काय काय झालं बघा, पी फोर पूर्ण कम्प्लीट झालेला आहे बरोबर, पी फोर पूर्ण कम्प्लीट झालेला आहे. पी वन एक मिली सेकंड चाललेला आहे, म्हणजे त्याला पाच शिल्लक आहेत. पी थ्री येऊन बसलेला आहे, त्याचे आठ आहे असं आहे बरोबर ना. त्यानंतर कोण आलेला आहे, तर पी फाईव्ह आलेला आहे. पी फाईव्ह चार होता, त्याचं एक एक्झिक्युशन झालेलं आहे, तर त्याला अजून तीन मिली सेकंड लागणार आहेत. पाच मिली सेकंड नंतर रेडी क्यू मध्ये कोणाची एंट्री होते, पाच मिली सेकंड नंतर रेडी क्यू मध्ये एंट्री होते पी टू ची, आणि त्याचा बस टाइम किती आहे, टू बरोबर ना. आता रेडी क्यू मध्ये कोण कोण आहे, आता रेडी क्यू मध्ये पेंडिंग आहे पी वन बरोबर ना, पी वन ला पाच मिली सेकंड लागणार आहेत. त्यानंतर पी थ्री ला, पी थ्री ला आठ मिली सेकंड लागणार आहेत बरोबर ना. पी टू ला दोन मिली सेकंड लागणार आहेत. पी फाईव्ह कुठं आहे, तर पी फाईव्ह हा सीपीयूला अलोकेटेड आहे आणि त्याचं रिमेनिंग किती राहिलाय, तीन राहिलाय बरोबर ना. तर त्याचा रिमेनिंग हा तीन आहे बरोबर ना. तर आता करंटली तीन प्रोसेस रेडी क्यू मध्ये आहेत आणि एक सीपीयूला अलोकेटेड आहे पी फाईव्ह. त्याचा रिमेनिंग टाइम आहे पाच आणि आलेल्या प्रोसेसचा बस टाइम आहे दोन बरोबर ना. त्यामुळं रिमेनिंग टाइम शॉर्टेस्ट कुणाचा आहे, तर पी टूचा आहे. त्यामुळे पी फाईव्ह काय होईल, सस्पेंड होईल, सीपीयूचं अलोकेशन त्याचं सस्पेन्शन होईल आणि कोण येईल इथं, तर इथं येईल पी टू. आता पी टू परत एक मिली सेकंड जरी चालली तरी त्याचं वनच होणार आहे, त्यामुळे परत कम्पेअर करायची गरज नाही. ते वन मिली सेकंड जर आपण पुढे चालवली तर सहाव्या मिली सेकंडला आता सिनेरिओ काय होणार आहे, तर सहाव्या मिली सेकंड नंतर पी वन पी टूला शिल्लक राहील एक, पी थ्री आठ आहे तसा, पी वन पाच आणि पी फाईव्ह परत रेडी क्यू मध्ये येऊन बसलेला आहे पी फाईव्हला तीन बरोबर ना. तर पी टू पूर्णपणे एक्झिक्यूट होईल कारण की तो स्मॉलच राहतोय, तर पूर्णपणे एक्झिक्यूट झाला तर सातव्या मिली सेकंडला पी टू पूर्णपणे एक्झिक्यूट होऊन बाहेर पडेल. म्हणजे पहिल्यांदा पी फोर झाला पूर्णपणे आणि परत पी टू एक्झिक्यूट झाला सातव्या मिली सेकंडला. तेच मी पुढच्या डायग्राम मध्ये दाखवतो. ओके, तर पुढच्या डायग्राम मध्ये आपल्याला कळलेलं आहे की पी टूला हा सातव्या मिली सेकंडला पूर्ण झालेला आहे. रेडी क्यू मध्ये आता कोण कोण आहे बघूया आपण. रेडी क्यू मध्ये पी थ्री ऑलरेडी सगळ्यात पहिल्यांदा येऊन बसला आहे, त्याला आठ मिली सेकंड लागणार होते. पी फाईव्ह हा पी फाईव्ह आलेला आहे, त्याचं एक मिली सेकंड एक्झिक्युशन झालेलं आहे, त्याला तीन मिली सेकंड शिल्लक आहेत त्याचे. ओके, पी वन ऑलरेडी आलेला आहे, सहा मिली सेकंड मधला एक मिली सेकंड झालेला आहे आणि त्याला पाच मिली सेकंड रिमेनिंग आहे. तर ह्याच्या शॉर्टेस्ट रिमेनिंग टाइम कुठला आहे, शॉर्टेस्ट रिमेनिंग टाइम हा थ्री आहे बरोबर ना. म्हणजे आता कोण सिलेक्ट होईल, तर पी फाईव्ह सिलेक्ट होईल. आता आपल्याला अरायव्हल बघायची गरज नाही कारण की आपले सगळ्या प्रोसेसेस अराईव्ह झालेले आहेत. ओके, आणि सगळ्या प्रोसेसेस तुमच्या रेडी क्यू मध्ये आहेत, त्यामुळं आता एक एक ने डिक्रीज जरी केलं तर तुमचा हा सिक्वेन्स परत बदलणार आहे का, नाही. म्हणजे आता पी फाईव्ह पूर्ण एक्झिक्यूट होईल
P5 कितीपर्यंत एक्झिक्यूट होईल, तर P5 हा राहिलेल्या 3 मिलीसेकंड म्हणजे 10 पर्यंत तो एक्झिक्यूट होईल. ओके, म्हणजे 10 मिलीसेकंडला P5 संपेल. त्यानंतर 5 आणि 8 मध्ये कम्पेअर होईल. 5 आणि 8 मध्ये स्मॉलेस्ट कोन, स्मॉलेस्ट रिमेनिंग टाईम कोणाचं राहिलेलं आहे, तर P1चं. तर P1 पूर्णपणे एक्झिक्यूट होईल. तो कुठपर्यंत एक्झिक्यूट होईल? 15 पर्यंत. बरोबर ना? आणि सगळ्यात शेवटी कोण शिल्लक राहिला? P3. ओके, त्याचा रिमेनिंग टाइम 8 आहे, तर तो 15 आणि 8 23. बरोबर ना? आपण उभी बेरीज 23 केली, तर P3 हा 23व्या सेकंडला एक्झिक्युशन होईल. सो इट इज कॉल्ड ॲज प्रीएम्प्टिव्ह शेड्युलिंग. ओके, इथं आपण शॉर्टेस्ट रिमेनिंग टाइम जर प्रोसेस आली तर करंट प्रोसेस आपण सस्पेंड करतो. बरोबर, तर हेच मी ह्या ग्राफमध्ये दाखवलेलं आहे. 10 नंतर 15, 15ला P3 चालू झाला, तर हा तुमचा पूर्ण गँग चार्ट तयार झालेला आहे. बरोबर का माझ्या मित्रांनो? ओके, गेल्या प्रॉब्लेम सारखं मी परत एकदा गँग चार्ट ड्रॉ करून दाखवतो, काही अडचण नाही, समजून येईल. ओके, तर अरायव्हल टाइम, कारण की इनिशियल स्टेजला आपल्याला अरायव्हल टाइम बघायचा आहे. तुमच्या मनात एक प्रश्न आला असेल आणि तो कॉमन आहे, सर जर बस टाइम जर कॉमन असतील, म्हणजे बस टाइम जर सेम असतील, म्हणजे P2 पण 2 आहे आणि P4 पण 2 आहे, जर त्यांचं एकाच वेळी जर 2-2 कॉमन बस टाइम असेल, बरोबर ना, तर ह्यांच्यामध्ये काय होणार मग? बरोबर, रेडी क्यू मध्ये 3 प्रोसेस आहेत, त्यामधल्या दोघांचा बस टाइम 2-2 रिमेनिंग आहे, तर त्यामधलं कोण सिलेक्ट होणार? तर अशी कंडिशन आली क्यू मध्ये दोन्ही प्रोसेसचं रिमेनिंग टाइम सेम असेल, तर त्यावेळी आपल्याला बघावं लागतं अरायव्हल टाइम. जर सेम रिमेनिंग टाइम असेल तर त्यामध्ये कुणाचं सिलेक्शन होईल? जो पहिल्यांदा अराईव्ह झालाय. कळलं का? म्हणजे ही कंडिशन येऊ शकते प्रॉब्लेममध्ये, जर दोन प्रोसेसेस ज्या रेडी क्यू मध्ये आहेत आणि शॉर्टेस्ट रिमेनिंग टाइम दोघांचा सेम असेल, तर विच प्रोसेस विल बी सिलेक्टेड, विच विल बी कम्स फर्स्ट? ओके, ह्यांच्यामध्ये ज्यावेळी सिलेक्शन असेल त्यावेळी आपण अल्गोरिदम यूज करणार फर्स्ट कम फर्स्ट सर्व. कळलं का मित्रांनो, विद्यार्थी मित्रांनो? मी का फर्स्ट कम फर्स्ट सर्व घेतला की रिमेनिंग टाइम दोघांचा सेम आहे, असा प्रॉब्लेम येऊ शकतो की रिमेनिंग टाइम दोघांचा सेम आहे, तर मग सिलेक्ट कोणाला करायचं? त्यावेळी आपण त्यांच्यामध्ये यूज काय करणार? फर्स्ट कम फर्स्ट सर्व. ओके, मी परत एकदा हा प्रॉब्लेम सोडवून दाखवतो. तर आपण काय केलं ना, हा प्रॉब्लेम सोडवण्यासाठी ओके, तर मी हिथंच तो प्रॉब्लेम परत एकदा सोडवून दाखवतो. तर मी गँग चार्ट ड्रॉ करतो. गँग चार्ट कसा ड्रॉ करणार आहे तर हे परत एकदा सांगतो. माझा गँग चार्टचे स्टार्ट हा 0 असेल, CPU चा टायमिंग आहे, आणि माझा शेवट कधी असेल? तर ह्या बस टायमिंगची मी जर बेरीज केली तर तो 23ला येतो. ओके, आता मी रेडी क्यू बरोबर खेळणार आहे. रेडी क्यू मध्ये कोण कोण येणार ते बघणार आहे. 0 मिलीसेकंडला रेडी क्यू मध्ये कोणाची एंट्री आहे? तर 0 मिलीसेकंडला इथं रेडी क्यू म्हणतोय का, हे रेडी क्यू मी खाली ड्रॉ करतो. तर कोण आलेलं आहे रेडी क्यू मध्ये? तर रेडी क्यू मध्ये, तर रेडी क्यू मध्ये 0 मिलीसेकंडला P4 आलेला आहे, आणि त्याच्या डोक्यावर मी त्याचा रिमेनिंग टाइम लिहितोय. रिमेनिंग टाइम त्याचा आहे, आता मी रिमेनिंग टाइम हा शब्द यूज करतोय, रिमेनिंग टाइम त्याचा 3 आहे, तर P4 हा अलोकेट होईल. P4 हा अलोकेट होईल, आणि इथं आपण प्रत्येक मिलीसेकंड नंतर चेक करतोय. 1 मिलीसेकंड झाल्यानंतर परत कोण आलेला आहे? तर परत आलेला आहे हा CPU ला अलोकेटेड आहे, त्याचा आता वेळ किती शिल्लक राहिलेला आहे? तर त्याला 2 मिलीसेकंड शिल्लक आहे. आणि 1 मिलीसेकंड नंतर कोण आलेला आहे? तर 1 मिलीसेकंड नंतर एंट्री झालेली आहे रेडी क्यू मध्ये P3ची एंट्री झालेली आहे, आणि त्याचा रिमेनिंग टाइम आहे 8. P4 जो CPU ला अलोकेटेड आहे त्याचा रिमेनिंग टाइम आहे 2, आणि नवीन जी एंट्री झाली आहे त्याचा आहे 8. त्यामुळे P4 कंटिन्यू राहील एक्झिक्युशनला, तो अजून एक वेळ एक्झिक्यूट होईल, म्हणजे त्याचा रिमेनिंग टाइम राहिला 1. P3ला काही चान्सच मिळाला नाही, त्याचा 8 तसाच राहील. ओके, म्हणजे 2 मिलीसेकंड नंतर आता कोण आलेला आहे? 2 मिलीसेकंड नंतर रेडी क्यू मध्ये P1 आलेला आहे, आणि त्याला लागणारा वेळ आहे 6. ओके, 1, 8 आणि 6 मध्ये P4ला 1 अजून शिल्लक आहे, म्हणजे P4 कम्प्लीट एक्झिक्यूट होईल, म्हणजे P4 3 मिलीसेकंड पर्यंत कम्प्लीट एक्झिक्यूट झाला, P4 संपलेला आहे. ओके, त्यानंतर 3 मिलीसेकंड नंतर कोण येतोय का? 3 मिलीसेकंड नंतर कोण येतोय का? 3 मिलीसेकंडची इथे एंट्री नाही, तर 3 मिलीसेकंडला एंट्री नसल्यामुळं रेडी क्यू मध्ये कोण कोण आहे? तर रेडी क्यू मध्ये दोघंच आहेत, P3 एक आहे आणि P1 एक आहे. मग आता चान्स कोणाला? शॉर्टेस्ट रिमेनिंग टाइम P1, कारण तो 6 आहे, P3 चा 8 आहे.
म्हणजे पी वनला सीपीयू अलोकेट होईल आणि तो फक्त एक मिली सेकंद म्हणजे फोर ओके फोर पर्यंत एक मिली सेकंद तो एक्झिक्यूट झाला का तर चार मिली सेकंद नंतर अजून कोण येतोय ओके चार मिली सेकंद नंतर कोण आलेला आहे चार मिली सेकंद नंतर पी फाईव्ह आलेला आहे रेडी क्यू मध्ये पी फाईव्ह आलेला आहे आणि त्याचा बस टाइम आहे चार पी वन मायनस एक झालेला आहे त्याचा बस टाइम आहे पाच ओके तर कंपॅरिझन कोणाचा आहे बघा मी वरती लिहितो म्हणजे तुम्हाला कळेल आठ पाच आणि चार बरोबर ना करंटली हा एक्झिक्यूशन मध्ये आहे सीपीयूला आठ वाला रेडी क्यू मध्ये आहे चार वाला रेडी क्यू मध्ये आहे स्मॉलेस्ट कोण आहे तर चार तर पी वन काय होईल सस्पेंड होईल कारण त्याला पाच मिली सेकंद लागणार आहे आणि चान्स कोणाला मिळेल तर पी फाईव्हला मिळेल पी फाईव्ह आलेला आहे पी वन सस्पेंड पी फाईव्हला चान्स मिळाला सीपीयू अलोकेट झाला तो एक मिली सेकंदच अलोकेट होईल पाच मिली सेकंद ओके म्हणजे आता रेडी क्यू मध्ये सिच्युएशन काय आहे तर पी थ्री आहे आठ पी वन आहे परत आलेला आहे पी वन सस्पेंड होऊन त्याला पाच आणि सीपीयूला अलोकेटेड आहे पी फाईव्ह ओके पी फाईव्हचा एक झालेला आहे म्हणजे याला आता तीन शिल्लक आहे हा सीपीयू मध्ये आहे बरोबर का आणि त्याला रिमेनिंग किती राहिलेला आहे त्याचा चार मधनं एक गेला तर तीन राहिलेला आहे आणि आता किती वेळ झाला पाच मिली सेकंद नंतर रेडी क्यू मध्ये एंट्री कोणाची आहे पाच मिली सेकंद नंतर रेडी क्यू मध्ये एंट्री आहे पी टू ची तर पी टू रेडी क्यू मध्ये आलेला आहे हा पी फाईव्ह रेडी क्यू मध्ये नाही आहे का तो सीपीयूला अलोकेटेड आहे पी टू आलेला आहे आणि त्याचं रिमेनिंग टाइम किती आहे दोन हा सीपीयूला अलोकेटेड आहे आणि रेडीमध्ये आठ वाला पाच वाला आणि दोन वाला आहे म्हणजे तीन वाला सीपीयूला अलोकेट राहील का नाही म्हणजे पी फाईव्ह होईल सस्पेंड ओके आणि चान्स कोणाला मिळेल तर पी टूला मिळेल पी टू विल बी अलोकेटेड पी टू अलोकेट होईल पुढं तो एक मिली सेकंद नंतर आता कम्पेअर करायची गरज काय कारण की एक मिली सेकंद नंतर ह्याच्यामध्ये सगळ्यांच्यात एकेकने डिक्रीज होणार आहे म्हणजे सगळ्यांच्यात म्हणजे ज्याला सीपीयू अलोकेटेड आहे म्हणजे पी टू हा एक होईल तीन पाच आठ तसेच राहतील त्यामुळे परत कम्पॅरिझन करायची गरजच नाही कारण की हा सगळ्यात शॉर्टेस्ट रिमेनिंग आहे ओके बरोबर ना त्यामुळे पी टू हा पूर्ण एक्झिक्यूट होईल किती वाज मिली सेकंड पर्यंत सात मिली सेकंड पर्यंत कारण की पी टू पूर्ण कम्प्लीट होईल आता रेडी क्यू मध्ये कोण राहिला पी फाईव्ह राहिला ज्याचं थ्री मिली सेकंड आहे पी वन पाच मिली सेकंड पाहिजे पी थ्री आठ मिली सेकंड राहील ओके म्हणजे परत कोण येईल पी फाईव्ह परत येईल ओके पी फाईव्ह पूर्णपणे एक्झिक्यूट होईल कारण की प्रत्येक वेळी ज्यावेळी हा मायनस होत जाईल तीन मधनं दोन होणार दोन मधनं एक होणार म्हणजे तो आठ आणि पाच पेक्षा कमीच राहत जाणार म्हणजे पी फाईव्ह हा पूर्ण कम्प्लीट होईल दहा मिली सेकंडला पी फाईव्ह पूर्ण कम्प्लीट झालेला आहे बरोबर त्यानंतर राहिला कोण पी थ्री आणि पी वन आठ वाला आणि पाच वाला रिमेनिंग शॉर्टेस्ट रिमेनिंग टाइम पी वन पी वन पूर्ण एक्झिक्यूट होईल कारण की डिक्रीज होत जाणार आहे तर तो पंधरा मिली सेकंडला पूर्णपणे एक्झिक्यूट होईल आणि सगळ्यात शेवटी रिमेनिंग राहिलेला पी थ्री एकटाच आहे आठ मिली से आठ बस टायमिंग आठ मिली सेकंड पाहिजे पूर्ण एक्झिक्यूट होईल तेवीसाव्या तर हा तुमचा गँग चार्ट तयार झालेला आहे ओके सो इट इज युअर गँग चार्ट फॉर शॉर्टेस्ट रिमेनिंग टाइम नेक्स्ट ओके आता वेटिंग टाइम काढण्यासाठी थोडंफार लक्ष देणं गरजेचं आहे कारण की वेटिंग टाइम म्हणजे ती प्रोसेस किती वेळ रेडी क्यू मध्ये होती ओके तर पी फोरचं काढणं फार सोपं आहे कारण की पी फोर हा टर्न अराउंड त्याचा किती आहे तर झिरो आहे बरोबर का तर टर्न अराउंड झिरो आहे आणि त्याचं अरायवल पण झिरो आहे त्यामुळं त्याचं वेटिंग टाइम झिरोच असेल बरोबर ओके हे तर क्लिअर आहे आता आपण पी वनचं काढू तर पी वनचं काढताना आपल्यासाठी एक फॉर्म्युला फार महत्वाचा आहे ओके तर त्या फॉर्म्युलामध्ये जो मी पूर्वी एकदा समजावून सांगितलेला आहे की तुमचा जो टर्न अराउंड टाइम आहे मायनस अरायवल टाइम मायनस तो किती वेळ एक्झिक्यूट झाला आहे ते पण आपल्याला बघावं लागेल की प्रिव्ह्यू एक्झिक्यूट झालाय का तर बघा तो कधी कधी आलेला आहे पहिला टर्न अराउंड आहे त्याचं तीन बरोबर ना तो तीन मिली सेकंडला चालू होतोय ओके आणि त्याचं अरायवल कधी आहे तर त्याचं अरायवल पी वनचं अरायवल कधी आहे तर दोन मिली सेकंडला आहे म्हणजे तीन मायनस दोन हा तर बरोबर आहे परत तो सस्पेंड झालेला आहे बरोबर ना परत तो सस्पेंड झालेला आहे कधी सस्पेंड झाला आहे तर तो
चार मिली सेकंडला सस्पेंड झालेला आहे बरोबर, आणि परत चालू कधी झाला तो 10 चालू झाला बरोबर का, महत्वाचं आहे फार महत्वाचं आहे। पी वन हा चालू झाला टर्न अराउंड तीनला, अरायवल त्याचा 2 आहे म्हणजे तो 1 मिली सेकंड फक्त वेटिंग मध्ये होता, त्यानंतर तो परत रेडी क्यू मध्ये गेलेला आहे। रेडी क्यू मध्ये किती वेळ राहिला तर बघा तो किती वेळ राहिला, तर हिथे 1 मिली सेकंड, हिथे 2 मिली सेकंड आणि हिथे तो 3 मिली सेकंड। म्हणजे जर आपल्याला हे जे वेटिंग टाइम काढायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल, तो परत चालू कधी झाला तर 10 झाला ओके, आणि तो थांबलाय कधीला तर 4 बरोबर, तर हिथं तो 1 असेल आणि हिथं तो किती असेल 10 - 4 म्हणजे 6 म्हणजे त्याचं वेटिंग टाइम 7 बघा बरोबर येते का आलं ओके। सो दॅट्स इज द पी वन ओके। आता मी पी फायचं काढून दाखवतो, पी फायचं जर मला वेटिंग टाइम काढायचं असेल तर पी फायचं टर्न अराउंड टाइम 4 बरोबर आहे 4 मायनस अरायवल, मायनस अरायवल त्याचं काय आहे, पी फायचं अरायवल पण 4 आहे म्हणजे पहिला ब्रॅकेट 4 - 4 टर्न अराउंड मायनस अरायवल। आता पी फाईव्ह कधी संपला बघूया, पी फाईव्ह संपला 5 तो संपलेला आहे आणि परत तो चालू कधी झालेला आहे, परत तो 7 चालू झालेला आहे म्हणजे तो ह्याच्यामध्ये कुठं होता, तर ह्याच्यामध्ये तो वेटिंगला होता, रेडी क्यू मध्ये होता। ह्याचा अर्थ आहे 7 मायनस तो संपला कधी, तर तो संपलाय 5 7 - 5 म्हणजे तो किती वेळ वेटिंगला राहील, तर 2 बरोबर ना, 0 एक आन्सर आलेलं आहे, 7 आलेलं आहे, 2 आलं आहे। बघूया आपण ओके, तर पी फायचं आन्सर 2 आहे करेक्ट ओके। पी फाय झालेलं आहे, आता कोणकोण झालं बघा, पी फोर झाला, पी वन झाला, पी फाय झाला ओके। आता मी कुणाचं काढतो वेटिंग टाइम, पी टूचं काढतो, पी टू ओके। पी टूचं काढणं फार सोपं आहे, पी टूचं पहिला ब्रॅकेट कुठला, तर टर्न अराउंडचा। पी टूचा टर्न अराउंड कधीचा आहे, 5 आहे बरं ना, आणि त्याचं अरायवल कधी आहे, तर त्याचं अरायवल पण 5 आहे म्हणजे 5 - 5 हा एक ब्रॅकेट होईल। प्लस तो कधी सस्पेंड झाला आहे काय, तो कधीही सस्पेंड झालेला नाही म्हणजे पुढचा ब्रॅकेट येणार नाही। पी टूचं जे वेटिंग आहे ते 0 आहे, पी टू 0 बरोबर ना, पी टू 0 करेक्ट ओके। आता राहिला कोण, पी फोर झाला, पी वन झाला, पी फाईव्ह झाला, पी टू झाला ओके। आता राहिला पी फोर झाला, पी वन झाला, पी फाईव्ह झाला, पी टू झाला, आता राहिला पी वन। पी वनचं पण काढलेलं आहे, 1, 2, 3, 4 बरोबर ना, मग राहिला कोण, पी थ्री राहिला, पी थ्री ओके। पी थ्री काढणं सगळ्यात सोपं, पी थ्री कधी चालू होतो, पी थ्री, तर पी थ्री चालू झाला 15 टर्न अराउंड त्याचा 15 आहे। त्याचा अरायवल कधी आहे, तर त्याचा अरायवल आहे पी थ्रीचं 1, 15 - 1, 14 कारण की पी थ्री सस्पेंड होऊन परत कधी चालू झालेलं नाही बरोबर ना, तर ह्याचा अर्थ तो आहे बरोबर, तर ह्याचा 15 - 1, 14। तर परत आपण एकदा बघू की पी फोर 0 आहे, पी वन हा 7 आहे, पी टू पण 0 आहे, पी फाईव्ह 2 आहे, पी थ्री 14 आहे जो आपण कॅल्क्युलेट केला। ह्यांच्या सगळ्यांची सम ऑफ ऑल वेटिंग टाइम्स डिवाइड बाय हाऊ मेनी नंबर ऑफ प्रोसेसेस, 5 प्रोसेसेस, ह्यांची सम केली तर 23/5 म्हणजे 4.6 मिली सेकंड ओके, जो आपण शॉर्टेज जॉब फर्स्टपेक्षा सुद्धा डिक्रीज होतो आहे ओके। सो इट इज अ व्हेरी इम्पॉर्टंट अल्गोरिथम ओके। तर माझ्या विद्यार्थी मित्रांनो, मी परत एकदा वेटिंग टाइम काढण्यासाठी हा पी थ्री इथं मांडून घेतो बरोबर ना, पी थ्री बरोबर ओके, आणि परत एकदा ह्या ब्लॅकबोर्डवर तुम्हाला वेटिंग टाइम काढण्याचा फॉर्म्युला सांगतो ओके। पी फोर, पी फोरचं वेटिंग टाइम टर्न अराउंड त्याचा किती आहे, 0 आहे, अरायवल किती आहे, तर त्याचा 0 आहे, 0 - 0 = 0 ओके। आता मी पी वनचा काढतो, पी वन
P1 चा टर्न अराउंड किती आहे 3 आहे. अरायवल P1 चं बघूया, अरायवल P1 चं 2 आहे म्हणजे हा एक ब्रॅकेट झाला का, तर टर्न अराउंड मायनस अरायवल, कारण की P1 सस्पेंड झालाय का, झालाय सस्पेंड. कधी सस्पेंड झालाय, तर तो सस्पेंड झालाय त्याच्या एंडला बघायचं, तर तो 4 मिलीसेकंडला सस्पेंड झालाय. परत चालू कधी झालाय, तर परत 10 चालू झालाय, तर त्याचा जो डिफरन्स आहे तो ऍड केला पाहिजे, म्हणजे 10 - 4 एवढ्या वेळ तो परत रेडीमध्ये गेलेला आहे, म्हणजे ह्याचा अर्थ झाला 1 + 6 म्हणजे त्याचा 7. ओके, P1 संपला. आता आपण P5 काढूया. P5 काढण्यासाठी P5 टर्न अराउंड टाइम म्हणजे तो कधी चालू झाला 4 ला. P5 अरायवल कधी झाला, P5 अरायवल पण 4 आहे म्हणजे 4 - 4 एक ब्रॅकेट झाला. P5 परत टर्मिनेट झालाय का, येस झालेला आहे. कधी झालेला आहे, तर तो 5व्या मिलीसेकंडला टर्मिनेट झाला, बरोबर ना. आणि चालू कधी झाला आहे, तर तो 7व्याला चालू झाला आहे, म्हणजे 7 - 5. ओके, हे तर 0 आणि हा 2, 0 + 2 इट इज इक्वल टू 2 बरोबर 2. त्यानंतर P5 झाला. आता आपण काय काढायचं आहे, P2 काढायचं आहे. P2 चा टर्न अराउंड कधी आहे, तर 5 आहे. अरायवल P2 चं कधी आहे, तर अरायवल पण 5 आहे, म्हणजे 5 - 5 पहिला ब्रॅकेट कंप्लीट. P2 कुठं सस्पेंड झालाय का, दुसऱ्या ब्रॅकेटसाठी आपण बघतोय, P2 कुठेही सस्पेंड झाला नाही, त्याचा अर्थ काय, त्याचा वेटिंग टाइम 0 आहे. ओके, P4 झाला, P1 झाला, P5 झाला, P2 झाला. आता राहिला कोण, राहिला P3. तर P3 साठी P3 कधी चालू झाला, 15 ला. आणि तो अरायव कधी आहे, तर अरायव आहे 1 ला, 15 - 1 = 14 बरोबर का. जर आपण यांची बेरीज केली तर 0 + 7 = 7 - 9, 9 + 0 = 9, 9 + 14 = 23, 23/5 बरोबर ना, म्हणजे तुमचा ॲव्हरेज वेटिंग टाइम. ओके, 23/5 4.6 इज युअर ॲव्हरेज वेटिंग टाइम. ओके, शॉर्टेस्ट रिमेनिंग टाइमचा ॲव्हरेज वेटिंग टाइम 4.6 आलेला आहे. ओके, सेम प्रॉब्लेमचा आपण जो कॅल्क्युलेट केला होता शॉर्टेज ऑफ फर्स्टला, तर त्याचं पण आपण बघू, म्हणजे तुम्हाला कंपॅरिझन करून जाईल. तर त्यावेळी आला होता 5.2 नॉन प्रिएम्प्टिव्हमध्ये, 5.2 आणि प्रिएम्प्टिव्ह म्हणजे शॉर्टेस्ट रिमेनिंग टाइममध्ये 4.6. ओके, सो शॉर्टेस्ट रिमेनिंग टाइम हॅज अ मिनिमम वेटिंग टाइम. सो यू कॅन हॅव अ क्वेश्चन लाईक कंपेअर बिटवीन शॉर्टेज ऑफ फर्स्ट अँड शॉर्टेस्ट रिमेनिंग टाइम नेक्स्ट, और शॉर्टेस्ट रिमेनिंग टाइम नेक्स्ट शेड्यूलिंग. ओके, सो दिस इज अवर शॉर्टेस्ट रिमेनिंग टाइम नेक्स्ट शेड्यूलिंग टेक्निक. इट इज व्हेरी इजी, यू कॅन सॉल्व दिस प्रॉब्लेम, कॅन यूज द गुरु 99 वेबसाइट, सेम प्रॉब्लेम इज सॉल्व. यू कॅन सॉल्व दिस ऑन युअर नोटबुक और यूजिंग द स्लेट. यू कॅन सॉल्व दिस मल्टिपल टाइम्स, यू कॅन सॉल्व, देन यू कॅन इजिली अंडरस्टँड दिस कन्सेप्ट. ओके, नाऊ नेक्स्ट पॉइंट, अडवांटेजेस ऑफ SJF. The SJF is frequently used in long-term scheduling. It reduces the average waiting time as compared to first-come, first-served scheduling. SJF method has lowest waiting time, okay, which decreases the average waiting time. Generally, it is used in batch operating process. The batch operating process will reduces the estimated time, it increases the throughput. When we select a shortest burst time, the maximum number of small processes are executed faster, so the process which having the CPU time minimum can be executed more earlier than the first come first serve scheduling, and average turnaround time is optimal in the shortage of first. Some disadvantages are there. If two job having the same burst time, then it will be used round robin or for first come first serve scheduling. Generally, it is often used in the batch operating system, which is older. It is not easy to implement
and not easy to understand also, because it is quite tedious when it is a preemptive one. The algorithm has a very long turnaround time, or if a process which having the highest burst time, like a P3 has 8, so it will be continuously in the waiting due to its burst time. That problem is called as a starvation. So starvation problem is the biggest problem of shortage of first. This word is very important. Starvation. Starvation means it is a condition in the shortage of first scheduling where a big process which requires a maximum CPU will be continuously in the waiting. So due to that, that process cannot get a chance of CPU allocation, because small processes if are coming, then a long process will be continuously in the waiting. That problem is called as a starvation, and it has a solution called as a aging. So aging and starvation are very important concepts in the operating system. In next video lecture we can have a discussion on this with the problem. Then starvation will be reduced by the one another technique called as a aging. It requires a hardware, or it requires certain mechanism to avoid this problem. Generally, shortest remaining time first algorithm reduces the average waiting time. Okay, so it is quite difficult to understand and implement. Okay, so my dear students, in this way we have completed shortage of first scheduling, in which non-preemptive very easy, preemptive also called as a shortest remaining time next. So my suggestion is that you must solve multiple problems related to this. Okay, in MSC application paper it is the same problems can be asked. It can be asked with the different values, but theme is same. So my suggestion is that you must understand the concept of algorithm, you must draw the Gantt chart, you must describe this problem step by step, then you must find out the waiting time of individual process, then waiting time of all the processes, and then you can easily demonstrate this concept. Okay, so in this way we can stop here, but before stopping this, I will share this PPT to you, but we can have a glance look on your question paper also, which type of problem in your question papers are asked. Okay, so in question papers the same type of problem, same conceptual problems are asked, so you can easily have a solution using this first come first serve scheduling or shortage of first with preemptive or not preemptive. So this is a problem. Okay, so you can easily solve this problem in the assignment using the first come first serve scheduling. Okay, generally first come first serve scheduling is asked multiple times, or rather than we have a round robin technique. Okay, so shortage of first, round robin and first come first can be asked multiple times. Does not bother about any algorithm, any problem can be asked. We have the solution. Okay, in next video lecture we are going to study very famous algorithm called as priority algorithm, and then we are going to discuss a round robin. Okay, still then stay at home, stay safe, stay healthy, happy learning.